Hello students, today we are going to learn brainstorming activity of 3.2. Do schools really kill creativity? Mind mapping. ह्या लेसनमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माइंड मॅपिंग हा क्वेश्चन असतो. तर ह्या अगोदर 2 व्हिडिओमध्ये आपण शिकलो की माइंड मॅपिंग म्हणजे काय, त्याचा उपयोग काय आहे आणि परीक्षेमध्ये कशा पद्धतीने हा क्वेश्चन येईल. तर तुम्हाला तो समजलाच असेल. तर ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीमध्ये परत असे काही क्वेश्चन आहेत तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी टाकलेले आहेत, तर ते आपण पाहू. ब्रेनस्टॉर्मिंग फर्स्ट क्वेश्चन आहे बघा. स्टडी द गिवन टेबुलर कॉलम इन पेअर्स. टेल युअर पार्टनर द इम्पॉर्टन्स ऑफ इज गिवन बिलो. नाव दिस क्वेश्चन इज ओनली फॉर स्टडी पर्पज. फक्त हे अभ्यासासाठी हा टेबल दिलेला आहे तुम्हाला की कशा पद्धतीने त्यांचा उपयोग आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये होतो. ओके. एनहान्स ॲक्टिव्हिटी विथ माइंड मॅपिंग. माइंड मॅपिंगमुळे आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये कसा डेव्हलपमेंट होते त्यासाठी हे अभ्यासासाठी दिलं आहे. वेगवेगळे घटक आहेत बघा लेफ्ट साईडला. पहिला पॉईंट आहे एक्सप्लोर न्यू आयडियाज अँड कॉन्सेप्ट्स. म्हणजे नवीन आयडिया आपल्या कशा पद्धतीने एक्सप्लोर करायच्या असतात. ओके. तर त्यावेळेस काय मदत होईल बघा. हेल्प स्टुडंट्स गेट बेटर अंडरस्टँडिंग ऑफ न्यू आयडियाज बाय हॅविंग देम क्रिएट अ माइंड मॅप. सो ज्यावेळेस आपल्या एक्सप्लोर न्यू आयडियाज अँड कॉन्सेप्ट ज्यावेळेस असा घटक येतो की हे आपल्या मदत हाऊ इट हेल्प टू द स्टुडंट. सो इट हेल्प टू गेट बेटर अंडरस्टँडिंग. जर आपण आपल्या मनातल्या आयडिया एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला तर आपल्याला बेटर अंडरस्टँडिंग ऑफ न्यू आयडियाज, आपल्या नवीन कल्पना अजून चांगल्या पद्धतीने समजतील. कशामुळे? बाय हॅविंग देम क्रिएट अ माइंड मॅप. जर आपण ह्या आयडिया माइंड मॅपद्वारे निर्माण केल्या तर अ माइंड मॅप कॅन असिस्ट विथ अंडरस्टँडिंग बिकॉज इट कन्वेज हेरार्ची अँड रिलेशनशिप्स अँड अलाउइंग स्टुडंट्स टू सी द बिग पिक्चर. तर माइंड मॅपिंग कशासाठी आपल्याला मदत करतं? विथ अंडरस्टँडिंग, समजून घेण्यासाठी मदत करतं. कारण त्या माइंड मॅपिंगमधून आपल्याला हेरार्ची म्हणजे अनुक्रमाने त्या आयडियाचे रिलेशन आपल्याला समजते. म्हणजे मेन आयडिया, तसेच त्याच्यानंतर उद्भवणारी दुसरी आयडिया आणि तिसरी आयडिया, हे जे क्रमांकन हेरार्ची म्हणजे रँक वाईज. ओके. अनुक्रमाने त्याचं नातं रिलेशन ऑफ मेन आयडिया विथ द सब आयडिया हे आपल्याला एक क्लिअरली बिग पिक्चरसारखं दिसतं. सेकंड आहे बघा ब्रेनस्टॉर्म. नाव ब्रेनस्टॉर्म काय करतं आपल्याला? गेट क्रिएटिव्ह ज्यूस फ्लोविंग विथ माइंड मॅपिंग. माइंड मॅपिंगमधून आपल्या मनात क्रिएटिव्ह ज्यूस तयार करतं. म्हणजे असं ते क्रिएटिव्ह आयडिया वाहत राहतात. माइंड मॅप्स आर अ ग्रेट ब्रेनस्टॉर्मिंग टूल. माइंड मॅप्स काय आहे? एक सगळ्यात अतिशय महत्त्वाचं ब्रेनस्टॉर्मिंग टूल आहे, म्हणजे घटक आहे. अँड कॅन हेल्प स्टुडंट लेट देअर थॉट फ्लो फ्रीली. आणि मुलांना आपले थॉट, आपले विचार स्वतंत्रपणे फ्लो करण्यात मदत करतात. व्हाईल मेकिंग इम्पॉर्टंट कनेक्शन्स बिटवीन आयडियाज अँड कन्सेप्ट. ओके. आयडिया आणि कन्सेप्टमध्ये महत्त्वाचं कनेक्शन आपण ज्यावेळेस लावतो त्यावेळेस माइंड मॅप आपल्याला काय विद्यार्थ्यांना ते आपले थॉट स्वतंत्रपणे फ्लो करण्यासाठी मदत करतो. टेक नोट्स. आता ज्यावेळेस नोट टेकिंग करतो आपण त्यावेळेस नोट टेक एन्करेज द स्टुडंट टू एंगेज इन ॲक्टिव्ह थिंकिंग. ओके. ज्यावेळेस नोट टेकिंग होते त्यावेळेस विद्यार्थी ॲक्टिव्ह थिंकिंगमध्ये एंगेज असतात इन्स्टेड ऑफ ट्रान्झॅक्शन बाय युजिंग माइंड मॅप्स फॉर नोट मेकिंग. माइंड मॅपचा यूज करण्यापेक्षा ते नोट मेकिंगमध्ये बिझी असतात. परंतु माइंड मॅप्स एन्करेज स्टुडंट टू फोकस ऑन कीवर्ड्स. माइंड मॅप कशासाठी मदत करतो की मुलांना कीवर्डवर फोकस करण्यासाठी सांगतो. अँड आयडियाज इन्स्टेड ऑफ जस्ट रायटिंग डाऊन व्हॉट द टीचर से. नोट टेकिंग म्हणजे काय? ज्यावेळेस लेक्चर टाईमला आपण काय करतो, जे टीचर एक्सप्लेन करतात त्याचे पॉईंट आपण लिहितो आणि ती असते नोट टेकिंग पद्धत. परंतु माइंड मॅप काय होतं, ते कॉपी जस्ट राईट डाऊन करण्यापेक्षा आपल्या मनातल्या ज्या आयडिया असतात त्या प्रेझेंट करण्याचं आपल्याला संधी मिळते माइंड मॅपमुळे. फोर्थ आहे राईट एसेज.
नऊ एसे लिहिताना देखील आपल्याला काय करावं लागेल, एसे हा म्हणजे काय, निबंध. म्हणजे त्यावेळेस आपल्याला कोणता एक टॉपिक दिला जातो आणि आपण त्यावेळेस आपला विचार करून आपलं मत मांडतो, म्हणजे आपल्या एसे लिहिण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्या आयडिया तयार होतात, है ना. आणि त्या आयडिया आपल्याला कशा त्या निबंधामध्ये पॅराग्राफमध्ये लिहायच्या असतात. तर एसे लिहिताना देखील माइंड मॅपची मदत होते. बघा, स्टुडंट कॅन क्रिएट ॲन एसे आउटलाईन. ओके, अगोदर आपण काय करतो, डायरेक्ट एसे नाही आउटलाईन तयार करतो. म्हणजे आपल्याला कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट एसेमध्ये लिहायचे त्याची आउटलाईन तयार करतो. गॅदर आर्ग्युमेंट्स अँड कोट्स. ओके, त्याला लागणारे कोटेशन और ब्रेनस्टॉर्म आयडियाज महत्त्वाच्या फॉर युअर एसे विथ माइंड मॅप. ओके, ज्यावेळेस तुम्ही विचार करा त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काय कोटेशन असो किंवा एखाद्या ब्रेनस्टॉर्म आयडिया असतील किंवा आउटलाईन तयार करताना आपण हे कशा पद्धतीने करतो, माइंड मॅपमुळंच करतो. फिफ्थ आहे मेमोराईज इन्फॉर्मेशन. एखादी माहिती आपल्याला साठवून ठेवायची असेल, लक्षात ठेवायची असेल जास्त काळ, ओके, तर माइंड मॅप देखील मदत करतो. माइंड मॅप्स ॲक्टिव्ह मेनी लेवल्स ऑफ ब्रेन ॲक्टिव्हिटी. माइंड मॅप काय करतो, मेनी लेवल्स ऑफ ब्रेन ॲक्टिव्हिटीचे भरपूर लेवल ॲक्टिवेट करतो, म्हणजे ब्रेन ॲक्टिवेट करतो. अँड आर द ग्रेट टूल टू हेल्प द मेमरायझेशन. आणि त्याच्यामुळं आपल्याला कोणती गोष्ट, कोणता प्रश्न मेमराईज करायचा असेल किंवा जास्त वेळ पाठांतर लक्षात ठेवायचं असेल तर हे मदत होतं. फ्रॉम व्होकॅब्युलरी वर्ड टू फॉरेन लँग्वेज. म्हणजे कोणत्याही गोष्टी 0 टू लार्ज वन, म्हणजे ए टू झेड, व्होकॅब्युलरीपासून ते फॉरेन लँग्वेजपर्यंत जे आपल्याला मेमराईज करता येईल ते आपण मेमराईज करू शकतो. सिक्स्थ आहे क्रिएट प्रेझेंटेशन. आपल्याला प्रेझेंटेशन करताना, ग्राफिक प्रेझेंटेशन करताना तर माइंड मॅपची आवश्यकता असते. तर हॅव स्टुडंट यूज माइंड मॅप टू प्रेझेंट इन्फॉर्मेशन इन ॲन इंटरेस्टिंग अँड एंगेजिंग वे विथ माइंड मॅप. कोणतेही स्टुडंट आपलं प्रेझेंटेशन, माहिती जर प्रेझेंट करायची असेल इंटरेस्टिंगली, किंवा ऑडियन्सला एंगेज करून ठेवायचं असेल तर माइंड मॅप हे एकदम महत्त्वाचं साधन आहे. तर स्टुडंट कॅन यूज माइंड मॅपिंग सॉफ्टवेअर टू क्रिएट अ प्रेझेंटेशन इन ॲडव्हान्स और क्रिएट वन ऑन द स्पॉट ड्युरिंग टू अ लाईव्ह प्रेझेंटेशन. स्टुडंट काय करू शकतात, माइंड मॅपचं सॉफ्टवेअर क्रिएट करू शकतात. टू क्रिएट प्रेझेंटेशनसाठी माइंड मॅप सॉफ्टवेअर करू शकतात किंवा माइंड मॅप तयार करू शकतात, ओके, ॲडव्हान्समध्ये. आणि एक क्रिएट वन ऑन द स्पॉट किंवा ऑन द स्पॉट देखील ते माइंड मॅप तयार करू शकतात लाईव्ह प्रेझेंटेशनसाठी. तर स्टडी फॉर अन असेसमेंटची स्टडी करताना देखील माइंड मॅपचा वापर होतो. माइंड मॅप्स आर ग्रेट वे फॉर स्टुडंट टू गॅदर ऑल द इन्फॉर्मेशन. माइंड मॅप हे एकमेव साधन आहे की कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची असेल दॅट मे बी कवर्ड ऑन ॲन एक्झामिनेशन इन्क्लुडिंग क्लास नोट्स, टेक्स्ट बुक्स, चॅप्टर्स, रीडिंग लिस्ट. ह्या सगळ्या नोट्स आपण कलेक्ट करू शकतो एक्झामच्या दृष्टिकोनातून विथ द हेल्प ऑफ माइंड मॅप. अँड लास्ट आहे एक्झिक्यूट ग्रुप प्रोजेक्ट्स. ग्रुप प्रोजेक्ट एक्झिक्यूट करण्यासाठी बाय युजिंग माइंड मॅप स्टुडंट कॅन व्हिज्युअलाइज व्हॉट नीड टू बी डन. आपल्याला काय करायचं आहे हे स्टुडंटला दिसतं. अँड हू नीड्स टू डू इट, आणि ते कोणी केलं पाहिजे. युजिंग ॲन ऑनलाईन माइंड मॅपिंग प्रोग्राम इज बेस्ट फॉर ग्रुप प्रोजेक्ट सो स्टुडंट कॅन इझिली शेअर इट. ऑनलाईन माइंड मॅपिंग प्रोग्राम हा सगळ्यात महत्त्वाचा ग्रुप प्रोजेक्ट आहे की जे स्टुडंट इझिली शेअर करू शकतात. सेकंड क्वेश्चन आहे बघा, गिवन बिलो इज माइंड मॅपिंग टेम्पलेट. यूज युअर आयडियाज, थॉट, कॉन्सेप्ट टू इलुस्ट्रेट और डेव्हलप देम. डेव्हलप युअर आयडियाज इन द फॉर्म ऑफ मेन ब्रांच, सब ब्रांचेस अँड टर्सरी ब्रांचेस रिस्पेक्टिव्हली. म्हणजे तुम्हाला एक असा मॅप सांगितला आहे की तुमची कोणतीही एक आयडिया घ्या, ओके, आणि त्या आयडिया किंवा विचार, थॉट असतील त्याच्या असे सब टॉपिक लिहा 4, आणि त्या 4चे अजून सब टॉपिक ब्रँचेस तयार करा. पहिला सेंटरमध्ये माइंड मॅप, माय माइंड मॅप, म्हणजे तुमची कोणती एक कल्पना आहे ती लिहायची. एक्झामिनेशन असो किंवा सायन्स असो, कोणता एक विचार, पोल्युशन असो किंवा डिफॉरेस्टेशन असो, क्लायमेट असो, कोणताही एक विचार तुम्ही इथे लिहायचा. आणि फर्स्ट आयडिया, सेकंड आयडिया, थर्ड आयडिया आणि फोर्थ आयडिया, असे 4 मेन आयडिया लिहायच्या. त्या ह्या
ज्या कन्सेप्ट म्हणजे जी सेंटर आयडिया आहे त्याच्या रिलेटेड असतील ते उद्भवलेल्या, आणि त्या परत 4-4 त्यांच्या 2-3 2-3 अशा तुम्हाला सब आयडिया तयार करायच्या. आता मी एक इथे उदाहरण दिले बघा कसं पद्धतीने तयार केले. बघा मेन आयडियामध्ये मी सांगितलं आता करंट जो इश्यू चालला आहे कोविड-19चा, ओके, तो आपण इथे टाकलो. समजा तुम्हाला सांगितलं कोविड-19वर बोला किंवा विचार करा किंवा माइंड मॅप तयार करा, तर कोविड-19 हा एक सेंटर आयडिया झाली. त्याच्यानंतर लगेच त्याचा कोविड-19च्या नंतर आपल्या मनात काय आयडिया तयार होते, हाऊ इट स्प्रेड, तो कसा पसरतो, ओके, प्रिकॉशन काय घेतले पाहिजे, ओके, ट्रीटमेंट काय लागते, आणि कंटेनमेंट झोन, असे 4 फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ ह्या 4 आयडिया तयार झाल्या. आता ह्या सब आयडियाला दुसऱ्या सब आयडिया देखील होऊ शकतात. बघा स्प्रेड, हाऊ इट स्प्रेड, स्प्रेडमध्ये अजून 2 आयडिया तयार केल्या. कफ, खोकल्यामुळे तो आजार पसरतो. टचिंग इन्फेक्टेड सरफेस, एखाद्या सरफेसला तुम्ही टच केलात, है ना, स्पर्श केलात, ते इन्फेक्टेड होतं. अशा पद्धतीने ह्या 2 सब आयडिया तयार केल्या. म्हणजे ही मेन आयडिया कोविड-19, हे स्प्रेड दुसरी आयडिया, ओके, आणि त्याच्यानंतर टचिंग अँड कफ हे ट्विक, म्हणजे हे दुसरी आयडिया तयार झाल्या. ओके, आता बघा प्रिकॉशनला देखील अजून दुसऱ्या आयडिया तयार होतात. प्रिकॉशन कशा पद्धतीने करू शकतो, विअरिंग मास्क, सॅनिटायझर्स और सोशल डिस्टन्सिंग, ओके, इन शॉर्ट कीपिंग सोशल डिस्टन्सिंग. तसं थर्ड आहे ट्रीटमेंट. आता ट्रीटमेंट कशा पद्धतीने घ्यायची, पहिलं आपल्याला टेस्टिंग करावं लागेल. इथं टेस्टिंग लिहिलं आहे बघा. देन इम्युनिटी पॉवर वाढवायची, ओके, वॅक्सिन असेल तर वॅक्सिन घ्यायचं, आणि जर सिरियस असेल तर हॉस्पिटलायझेशन व्हायचं. अशा पद्धतीने ट्रीटमेंट करू शकतो. ओके, नंतर कंटेनमेंट झोनमध्ये काय करावं लागेल, त्याच्यामध्ये स्टे सेफ ॲट युअर एरिया और स्टे होम, सॉरी इथे स्पेलिंग मिस्टेक, स्टे होम, ओके, स्टे सेफ, स्टे होम और नॉट टू गो टू द कंटेनमेंट झोन एरिया. अशा पद्धतीने ही आयडिया तयार केलेली आहे. आता बघा नंतर क्वेश्चन होता त्याच्या खालीच की एक त्याच्यावर तुम्हाला पॅराग्राफ तयार करायचं आहे. डेव्हलप युअर आयडिया इन द फॉर्म ऑफ मेन ब्रँच, सब ब्रँचेस अँड टर्सरी ब्रँच रिस्पेक्टिव्हली. हो का, मेन ब्रँच, सब ब्रँच, ही मेन ब्रँच कोविडची, सब ब्रँच हे 4 टाईप, आणि परत त्याच्या सब ब्रँच, ओके, टर्सरी ब्रँच, आणि ह्याच्यावर पॅराग्राफ देखील लिहायला सांगितलं आहे पुस्तकामध्ये. आता ह्याच्यावर एक तुम्ही माइंड मॅप तयार केलात आणि कन्वर्ट दिस डायग्राम इन टू पॅराग्राफ, असा क्वेश्चन पण असतो बघा, वर्बल टू नॉन वर्बल. आता वर्बल म्हणजे एक पॅराग्राफ दिला जाईल, तो पॅराग्राफ तुम्हाला वेबमध्ये कंप्लीट करायचा आहे माइंड मॅपसारखा, ते झालं नॉन वर्बल. आणि एक नॉन वर्बल दिला जाईल, जसं की तुम्ही 10th स्टँडर्डला होता बघा हे क्वेश्चन, है ना, तर एक डायग्राम दिलं जाईल, ते तुम्हाला पॅराग्राफमध्ये कन्वर्ट करायचं. तसंच हा पॅराग्राफमध्ये ही डायग्राम कन्वर्ट केलेली आहे बघा. हां, कोविड-19 द गिवन माइंड मॅप, असं स्टार्ट करू शकता तुम्ही. द गिवन माइंड मॅप इज अबाउट इन्फेक्शियस डिसीजेस, ओके, किंवा गिवन माइंड मॅप शोज द इन्फॉर्मेशन ऑफ इन्फेक्शियस डिसीज कोविड-19. द 4 मेन आयडियाज आर स्प्रेड, ट्रीटमेंट, प्रिकॉशन अँड कंटेनमेंट झोन. जसं तिथे 4 आयडिया द्यायला. आता त्याच्यानंतरचे आयडिया आपण असं एक्सप्लेन करू शकतो. द कोविड-19 स्प्रेड ड्यू टू कफिंग और टचिंग इन्फेक्शियस सरफेस ॲट पब्लिक प्लेसेस, है ना, ते आपण सब आयडियामध्ये लिहतो कशा पद्धतीनं स्प्रेड होतो. आणि वी हॅव टू टेक प्रिकॉशन कसं घेतलं पाहिजे, बाय कीपिंग सोशल डिस्टन्स, वेअरिंग मास्क अँड युजिंग सॅनिटायझर और वॉशिंग हँड्स ऑफनली, ओके, हे प्रिकॉशनच्या पॉईंटमध्ये आपण तिथे लिहिलं होतं. फॉर द ट्रीटमेंट, आता ट्रीटमेंटचा 4था पॉईंट होता, वी शूड गो फॉर टेस्टिंग, डेव्हलप इम्युनिटी पॉवर और हॉस्पिटलाइज. आणि लास्टला वी शूड बी सेफ फ्रॉम कंटेनमेंट झोन्स अँड बी ॲट होम, असा शेवटचा पॉईंट होता. ते फक्त आपण सेंटेन्समध्ये कन्वर्ट केलं. हा झाला पॅराग्राफ. E3 बघा, डेव्हलप अ माइंड मॅपिंग फ्रेम डिझाईन टू शो द डेव्हलपमेंट इन युअर पर्सनॅलिटी सीन
विदिन युअर सेल्फ इन द लास्ट 5 इयर. तुमच्या लास्ट 5 इयर्समध्ये 5 वर्षामध्ये काय काय बदल झाला, म्हणजे कसा डेव्हलपमेंट पर्सनॅलिटीमध्ये कोणकोणता बदल झाला, कशी पर्सनॅलिटी डेव्हलप झाली ते तुम्हाला लिहायचं आहे इथे. यू कॅन टेक द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉईंट इन ऑर्डर टू डेव्हलप ईच ऑफ देम इन टू फर्दर ब्रँचेस. बघा, डेव्हलपमेंट फिजिक, सेल्फ लर्निंग प्रोसेस, कम्युनिकेशन स्किल, सोशल अवेअरनेस आणि फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी. ह्या पॉईंटमध्ये तुम्ही काय काय अजून पॉईंट ॲड करू शकता, तुमच्या मनातल्या कल्पना तुम्हाला इथं लिहायचे. तर बघा, सेंट्रल आयडिया आहे, मेन कन्सेप्ट हे सर्कलमध्ये दिले पहिल्या, डेव्हलपमेंट इन पर्सनॅलिटी. ओके, तसं ह्या पॉईंट दिलेल्या परत इथं लिहिल्यात मी. ओके, पहिलं कोणता होता पॉईंट, डेव्हलपमेंट फिजिक. ओके, हे फिजिकल डेव्हलपमेंट. ओके, नंतर सेल्फ लर्निंग, नंतर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज, सोशल अवेअरनेस आणि कम्युनिकेशन स्किल. आता ह्याचे सब पॉईंट इथं तयार झाले बघा. आता फिजिकल आलं, फिजिकल तर कोणतं फिटनेस आहे बघा, फिजिकल फिटनेस. ओके, आणि स्पोर्टमध्ये फिजिकल काय त्याचा फायदा होतो हे ॲड केलं. आता सेल्फ लर्निंगमध्ये काय होईल, सेन्स ऑफ ओन रिस्पॉन्सिबिलिटी. ओके, आपल्याला स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये आपला विकास झाला 5 वर्षामध्ये. आणि नंतर सेल्फ अवेअरनेस ह्याच्यामध्ये देखील 5 वर्षामध्ये डेव्हलप झालं. जसं कम्युनिकेशन स्किलमध्ये काय बदल झाला 5 वर्षामध्ये, त्याचं स्पीकिंग इन पब्लिक प्लेस, मी आपण पब्लिकमध्ये चांगल्या पद्धतीने बोलू शकतो, पोलाइटनेस माझा वाढला असेल तर ते 2 आयडिया मी इथे टाकलेल्या आहेत. आणि सोशल अवेअरनेसमध्ये गेल्या 5 वर्षात तुम्ही काय काय बदल करून घेतला. सो पार्टिसिपंट इन सोशल ॲक्टिव्हिटी, म्हणजे आपण सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट होतो. आणि बॉन्डिंग विथ सोसायटीसोबत आपला एक चांगला रिलेशन तयार झालेला आहे. ओके, आणि नंतर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये टेकिंग केअर ऑफ फॅमिली. ओके, किंवा दुसरा एक तुम्ही पॉईंट कोणता पण ॲड करू शकता, टेक रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ फॅमिली. ओके, बाय अर्निंग, बाय सप्लाईंग, ओके, बाय हेल्पिंग टू युअर फॅमिली मेंबर्स. सर अशा पद्धतीने हा माइंड मॅप तयार झाला तुमचा हा क्वेश्चनचा. 4th आहे क्वेश्चन, डेव्हलप अ माइंड मॅपिंग फ्रेम डिझाईन टू शो द बेनिफिट्स ऑफ गेम्स अँड स्पोर्ट टू द स्टुडंट. आता आपल्याला असा माइंड मॅप तयार करायचा आहे की ज्यामध्ये बेनिफिट आहे ऑफ गेम्स अँड स्पोर्ट असेल. सो यू कॅन टेक द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉईंट्स. बघा, पॉईंट पण दिलेत, फिटनेस अँड स्टॅमिना, टीम स्पिरिट अँड स्पोर्टमॅनशिप, ग्रुप बिहेवियर, ओके, स्किल्स, इन्स्टिंक्ट अँड विल टू विन. तर इथे बघा असे टाकले, ही सेंट्रल आयडिया आहे, बेनिफिट्स ऑफ गेम्स अँड स्पोर्ट. त्याच्यानंतर लीडरशिप, विल पॉवर, फिटनेस, स्टॅमिना अँड टीम स्पिरिट. ओके, तर आता ह्याच्यानंतर सब टॉपिक आपल्याला डेव्हलप करायचे. तर टीम स्पिरिटमध्ये आपण लिहितो डिटर्मिनेशन ब्रॉडन्स माइंड. ओके, आपल्यात डिसिजन घेण्याची पॉवर आली आणि आपलं माइंड देखील ब्रॉड झालं. तसं लिडरशिपमध्ये 2 पॉईंट आपण टाकले, 2-3 टाकू शकता तुम्ही, इथं शॉर्टमध्ये 2 टाकले सब पॉईंट. लिडरशिपमध्ये कंट्रोलिंगमध्ये, ओके, आणि ॲडजस्टमेंट इन वेनी पीपल, कोणत्या व्यक्तीमध्ये आपण ॲडजस्ट करतो लीडर झाल्यानंतर. तर विल पॉवरमध्ये तुम्ही लिहिता सेल्फ डाऊट्स, आता मी क्लिअर करतो माझे स्वतःचे, आणि कॉन्फिडन्स देखील वाढला. ओके, असं पण तुम्ही टाकू शकता. फिटनेसमध्ये परत 2 पॉईंट लिहू शकता, मेंटल फिटनेस आणि फिजिकल फिटनेस. तर अशा प्रकारे ही डायग्राम तुम्ही तयार करू शकता. म्हणजे इन शॉर्ट आपल्याला आयडिया आली की एक्झाममध्ये कशा पद्धतीने क्वेश्चन विचारू शकतात. एक तर तुम्हाला असेच क्वेश्चन देईल, एखादा सेंट्रल आयडिया कन्सेप्ट दिला जाईल आणि सब पॉईंट दिले जाते, तुम्हाला ते डेव्हलप करायचं, किंवा एखादा पॅराग्राफ दिला जाईल ते कन्वर्ट करायचं तुम्हाला अशा माइंड मॅपमध्ये. अशा पद्धतीने हे तुमचा डिटेल माइंड मॅपिंगची प्रॅक्टिस झालेली आहे. तर पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. दॅट्स ऑल. थँक्यू.